आणि आमचा मित्र जो आहे तो हरवला इकडे, तो कल्पेश. आणि एक उत्कृष्ट असे मराठी रॅपर जे खूप फेमस आहेत. कुंडाचा जो इकडचा भाग आहे ना तो डीप आहे, त्याच्यानंतर इकडे पण आहे ना तो डीप आहे. मित्रांनो, वेलकम टू माय न्यू व्लॉग. तर आज आपण आलो आहोत पनवेलला, वाजे गावामध्ये. आणि आता आम्ही इथून जाणार आहोत वाजे वॉटरफॉल. तर आम्ही पनवेलला तर ट्रेनने आलो आणि आता तिथून आम्ही रिक्षाने आलो, जी आहे माझ्या मित्राची रिक्षा. मस्त प्लॅन आहे. या रिक्षातून आम्ही आलो आणि हा आपला मित्र आहे हितू, रायडर आहे भाई, रायडर. आपला भाव शुभम आणि हा सोहम, हे दोघे जुळे आहेत. आणि अजून 2 मित्र आहेत जे पाठवून येत आहेत. तुम्हाला जर वाजे वॉटरफॉलला जायचं असेल तर तुम्ही पनवेल स्टेशनवरून रिक्षा करू शकता किंवा ओला करू शकता. एका रिक्षाचे 300 रुपये चार्जेस होतात, ओलाचे पण सेम होतात. आम्ही तर आज एकदम मर्सिडीजमधून आलेलो आहे आम्ही. भगवान का दिया हुआ सब कुछ है, दौलत है, शौहरत है, इज्जत. तर आम्ही ते वाजे गावात थांबलो, 2 मित्र येत आहेत पाठवून. त्याच्यानंतर आपण पुढचा व्लॉगला कंटिन्यू करूया. सो मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहोत अर्पिता फार्म हाऊस. हा अर्पिता फार्म हाऊस आहे या साईडला आणि हा कलावतीन दुर्ग. तर आपण त्याच्यावर प्रॉपर पायथ्याशी आहोत आणि आता इथून आपण वर जाणार आहोत वाजे वॉटरफॉल. तर चला बघूया. देवकुंडला पण जायचं आहे रे. अर्पिता फार्म हाऊस नंतर जास्त चालण्यासारखं अंतर नाही आहे, फक्त 10 मिनिटाचं वॉकिंग आहे. बट अर्पिता फार्म हाऊसच्या वर कोणी गाडी आणू नये, कारण रस्ता खूप खराब आहे. मोठे मोठे दगड असल्यामुळे गाडीची वाट लागू शकते. गडबड दिसतो म्हणजे. पायवाटेनेच बोलले ना चालायला ते. हा, मला माहिती नाही, पायवाटेने जा. इकडे पाण्याचा आवाज येतो, पाणी इथे चाललंय रे. गाड्या इकडे लावल्या आले असते रिक्षावर फक्त काय. आणि आमचा मित्र जो आहे तो हरवला इकडे. हे आवाज द्या रे त्याला. कल्पेश, कल्पेश, तो कल्पेश. अबे इकडून आवाज आला, वरून आवाज आला. आला पुढून आला. मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहोत. आणि हा जो रस्ता जातो इथून आपल्याला कसं जायचं आहे आता. गेल्या आठवड्यात फुल जोरात पाऊस पडलाय पनवेलला, त्यामुळे पाणी खूप आहे. सरळ बोलला तो मुलगा, तो आला ना. आणि आज आपल्या व्हिडिओमध्ये एक स्पेशल गेस्ट आलेले आहेत.
मराठी रॅपर डायरेक्ट वडाळा टू पनवेल शंभो. तुम्हाला भेटवतो शंभो बरोबर. आणि एक उत्कृष्ट असे मराठी रॅपर जे खूप फेमस आहेत शंभो रॅप करून, जे फर्स्ट टाइम आपल्या व्लॉगमध्ये आलेले आहेत. तर त्यांचं आपल्या व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. वा आणि फायनली ज्याच्यासाठी आपण आलो होतो, फायनली आपण तिथे पोहोचलो आहोत. वाजे वॉटरफॉल. आणि जबरदस्त पाणी आहे यार. आणि आपल्यावर पण निलेश राईट, निलेश सुद्धा आहेत. सो मित्रांनो, हा वॉटरफॉल पूर्ण इकडून येतो असं वाहत. त्या साईडला पण आहे फॅमिलीसाठी वगैरे. इथे पण एक छोटासा डबका आहे. आणि हा जो कुंड आहे ना, ह्याला कुंड बोलतात, तो खूप डीप आहे. मला वरून दाखवतो मी. ते यायच्या आधी तुम्ही काहीतरी खायला वगैरे तुमच्याबरोबर आणा, कारण आजूबाजूला काही खाण्याची व्यवस्था नाही आहे. जर तुम्हाला दुकान पण पाहिजे तर तुम्हाला बाईक घेऊन खूप लांब जावं लागेल. सो पार्सल काहीतरी आणा किंवा डबे वगैरे भरून आणा, बेटर आहे ते, कारण भूक तर लागणारच आहे. हळू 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 हळू. इथून अटकतो. जा खाली जा. हा जा. मेरा कुछ नहीं होएगा. कुंडाचा जो इकडचा भाग आहे ना, तो डीप आहे. त्याच्यानंतर इकडे पण आहे ना, तो डीप आहे. बाकी या साईडला दगडी आहेत. सो जर तुम्हाला उडी वगैरे मारायची आहे ना, तर या साईडने इथे उडी मारा. हा जिथे उभा आहे ना, तिथे उडी मारा, कारण इथे पाणी डीप आहे, त्यामुळे दगड लागण्याची शक्यता कमी आहे. आता बघा, हा माझा मित्र आहे, भाव आहे, तो मारतोय उडी. हा, तो बरोबर इथे मारा. त्या फेसवर नका मारू, कारण फेसच्या खाली दगडी आहे, ती पाहायला लागू शकतात. आणि शक्यतो उडी जी आहे ही उभीच मारा. टाय वगैरे मारू नका उगाच. जी जागा आहे कुंडाच्या अपोजिट साईडला, ही फोटोशूटसाठी एक नंबर जागा आहे. वर पण फोटोशूट करू शकतात. आणि वर तर एक भारीच मस्त जागा आहे तिकडे. सो मित्रांनो, आपली ट्रिप सक्सेसफुल झाली आहे आणि खूप मजा आली. लाईक आम्ही सकाळी इथे 11 वाजता पोचलो आणि आता ऑलमोस्ट 2:30-3 वाजलेत. 3 तास आम्ही थांबलो, पण बाप मजा गेली एकदम एक नंबर. हां, क्लायमेट एक नंबर होता. जास्त ऊन होतं, पण पाणी एवढं थंड होतं ना, पाण्यात गेल्यानंतर फुल थंडगार झालो एकदम. डीप पण होतं. आणि ऑल थँक्स टू हितेंद्र महाराणा, जो आमचा मर्सिडीजचा ड्रायव्हर आहे.
आणि त्याच्या कृपेने आज आम्ही इथे पोचलो आहोत. त्याची ड्रायव्हिंग तुम्ही ब्लॉगमध्ये बघितली असेल. हेवी ड्रायव्हर हेवी ड्रायव्हर. सो ब्लॉगला इथेच एंड करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.